हे आहे आपलं पॉवरपॉईंट प्रेझेंटेशन मायक्रोसॉफ्ट ऑफिस 2007. आता याच्यात आपण बघू प्रेझेंटेशन कसं तयार करायचं. हे आहे क्लिक टू ॲड टायटल. इथं तुम्ही तुमचं नावसुद्धा टाकू शकतात, जसं की पुष्पक. सब टायटल तुम्हाला जे द्यायचं ते तुम्ही देऊ शकतात. न्यू स्लाईड ॲड करायसाठी या स्लाईडवर क्लिक मारा. इथं तुमचं न्यू स्लाईड येईल. इथं तुम्हाला हाऊ टू इन्सर्ट टेबल अँड एडिट इट. ओके. आता टेबल इन्सर्ट करायसाठी तुम्ही इथे इन्सर्ट टेबलवर क्लिक करू शकतात, किंवा इन्सर्टमध्ये जाऊन टेबलवर जाऊन इन्सर्ट टेबल ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला जितके हे कॉलम्स हवे असतील तितके कॉलम्सवर क्लिक करा. 4 कॉलम्स, 3 कॉलम्स, 3 रोज, एंटर. हे आलं. तुम्हाला टेबल मोठा करायचा मोठा करा, छोटा करायचा असेल छोटा करा. इथं तुम्हाला टाकायचं असेल ते टाका. सिरियल नंबर, इथं तुम्ही टाकू शकता नेम, इथं तुम्ही टाकू शकता रोल नंबर, सिरियल नंबर 1, 2, नेम पुष्पक, राम, रोल नंबर 62, रोल नंबर 36. अशा प्रकारे तुम्ही तुमचा टेबल इन्सर्ट करून तिच्यात जे व्हॅल्यूज पाहिजे त्या व्हॅल्यूज तुम्ही टाकू शकता. ओके. तर नेक्स्ट, हिच्यात जर तुम्हाला काही रंग मारायचा असेल तर रंग मारू शकतात. शेडिंगमध्ये जाऊन रंग तुम्ही फिल करू शकतात. जो रंग हवा तो रंग तुम्ही देऊ शकतात. तुम्हाला जर टेक्स्चर हवे असतील टेक्स्चर देऊ शकतात. जो टेक्स्चर हवा असेल तो तुम्ही टेक्स्चर याला अप्लाय करू शकतात. टेक्स्चर अप्लाय केला. तुम्हाला आता याचे सर्व जे तुम्ही टेक्स्ट याच्यात लिहिलाय तो तुम्हाला मध्यभागी पाहिजे. होम टॅबवरती जाऊन ह्या टॅबवर क्लिक करून मिडलवर क्लिक केल्याने तुमचं हे मिडलवर येईल. इथं क्लिक केल्याने ते अजून मिडलमध्ये येईल. तुम्हाला जर याची साईज वाढवायची असेल मोठ्या एवर क्लिक करा, साईज वाढेल. छोट्या एवर क्लिक केल्याने साईज छोटी होईल. ह्या एरवर क्लिक केलं की तुमची साईज वाढीन, छोटी होईल. जशी साईज हवी तशी साईज घ्या. जो कलर हवा तो कलर तुम्ही घेऊ शकता. ओके. नेक्स्ट, आता लेआउटमध्ये तुम्हाला इन्सर्ट राईट साईड, जर तुम्ही ह्या कॉलमवर सिलेक्ट केलं आणि इन्सर्ट राईट साईडवर क्लिक केलं तुमचं राईट साईडला एक कॉलम इन्सर्ट होईल. जर तुम्ही ह्याच कॉलमवर क्लिक केलेलं आहे आणि तुम्हाला लेफ्ट साईडला पाहिजे तर लेफ्ट साईडला एक कॉलम इन्सर्ट होईल. जर तुम्हाला त्याच्या नेमच्या खाली एक रो पाहिजे असला तर इथं क्लिक करा, त्याच्या खाली होईल. वरती पाहिजे असेल तर इथं क्लिक करा, वरती एक रो इन्सर्ट होईल. डिलीट करायचा असेल डिलीट कॉलमवर क्लिक केल्याने कॉलम डिलीट होईल. डिलीट रो केल्याने रो डिलीट होईल. स्प्लिट सेल्स केल्याने तुमचे सेल्स स्प्लिट होतील. फाईन. हे तुमचं हेडर रो जर काढलं तर हे सेम बाकी सारखं दिसेल. ना नेक्स्ट, न्यू स्लाइड. आता चार्ट कसा इन्सर्ट करता. इन्सर्टमध्ये जाऊन चार्टवर क्लिक करून जो चार्ट हवा तो चार्टवर क्लिक करा. ओके. तुमचा चार्ट उघडेल. चार्ट येताच केपी तुमच्यासमोर एक एक्सेलची शीट ओपन होईल. त्या शीटमध्ये तुम्ही एडिट करू शकतात. जसं जर ह्या सिरीजमधून तुम्हाला एक सिरीज नको असेल तर एक सिरीजवर क्लिक मारून डिलीट.
याच्यातून तुम्हाला एक रो नको असेल, डिलीट डिलीट. आता तुम्ही इथं काहीही नाव टाकू शकतात, जसे की फॉर एक्झाम्पल सिरीजमध्ये तुम्हाला इन्सर्ट 20. तुम्ही जसं जसं इथं चेंज करत राहाल, जसं जसं तुम्ही इथं चेंज कराल तसं तसं तुमचं इथंही चेंज होत राहील. लक्ष द्या, तुम्हाला समजेल. ही सिरीज 2 जी इथं लिहिलं आहे ते इथं लिहिलेलं होतं, आता ते चेंज होईल. जे इथं लिहिलेलं होतं, इथं सिरीज 2 होतं पहिले, इथं आता इथं 2017 केलं, इथं पण 2017 आलं. आता इथंही तुम्ही तुमचं हे चेंज करू शकतात. झालं अशा प्रकारे. आता जर तुम्हाला हिच्यामध्ये तुम्हाला यांच्या वरचे डाटा लेबल्स हवे असतील तर या टेबलवर क्लिक करा. लेआउटमध्ये जाऊन डाटा लेबल्सवर जाऊन शोवर क्लिक केल्याने तुम्हाला तुमचे डाटा लेबल्स दिसतील. आता याचा बॅकग्राऊंड चेंज करायचा आहे तुम्हाला टेबलचा, तर टेबलवर सिलेक्ट करा. डिझाईनवर जाऊन ह्या तुम्हाला इथं काही त्यांनी 3D दिलेले आहेत, त्यापैकी जर तुम्हाला काही पटत असेल तर घ्या, नसेल पटेल तर फॉर्मॅटमध्ये जाऊन शेप फिलमध्ये जाऊन टेक्स्चर जर हवा असेल तर टेक्स्चर, जो टेक्स्चर हवा असेल तो टेक्स्चर घ्या. सेम विथ कॉलम्स सिलेक्ट करा. कॉलम सिलेक्ट केल्यावर शेप फिलमध्ये जाऊन टेक्स्चरवर जाऊन जो, किंवा जर तुम्हाला याच्यातून काही सिलेक्ट करायचं असेल तर सिलेक्ट करा. सॉलिड कलर नको असेल तर पिक्चर जर नको असेल तर ग्रेडियंटमध्ये मोर ग्रेडियंटमध्ये जाऊन तुम्हाला ऑप्शन्स दिसतील. ग्रेडियंट मोर ग्रेडियंट हे काही ऑप्शन्स आले आहे. ह्या ग्रेडियंट फिलमध्ये जाऊन तुम्हाला जो रंग हवा तो रंग घ्या. फॉर एक्झाम्पल येलो, रेड, ग्रीन अँड रेड. हे तुम्ही अशा प्रकारे ॲडजस्ट करू शकता. हे अशा प्रकारे तुमचं इथं तुम्हाला दिसेल. हे अशा प्रकारे तुमचं एक चेंज झाले. ह्याच्यात प्रीसेटमध्ये तुम्हाला ऑलरेडी कलर्स भेटत आहे, जो हवा असेल तो घ्या. हे जर नको असेल तर शेप फिलमध्ये जाऊन टेक्स्चरवर जाऊन जो टेक्स्चर हवा असेल तो टेक्स्चर सिलेक्ट करा. सेम विथ अदर बार्स टू. अशा प्रकारे. आता या चार्टमधले जितके पण अंक आहे, नेम आहे, जो पण टेक्स्ट आहे त्याचा जर तुम्हाला रंग चेंज करायचा असेल तुम्ही अशा प्रकारे त्याचा रंग चेंज करू शकता, किंवा टेक्स्ट फिलमध्ये जाऊन रंग चेंज करू शकतात. जो रंग हवा असेल तो रंग तुम्ही घेऊ शकता. आउटलाईनमध्ये रंग फिल करू शकतात अशा प्रकारे. white, outline white, everything is white.
नो आउटलाईन जर केलं तर हे तुमचं असं दिसेल. आउटलाईन जर नको असतील तर टेक्स्ट आउटलाईनवर जाऊन नो आउटलाईनवर क्लिक करणे, आउटलाईन तुमची रिमूव्ह होऊन जाईल. आता नेक्स्ट आता याच्यानंतर तुम्हाला या स्लाइड्सला जी डिझाईन द्यायची असेल ती डिझाईन तुम्ही देऊ शकतात. इथून राईट क्लिक मारून अप्लाय टू सिलेक्टेड स्लाइडवर क्लिक करा. फक्त त्या पर्टिक्युलर स्लाइडला ती सिलेक्ट होईल. सेम विथ अदर्स. अप्लाय टू सिलेक्टेड स्लाइड, अप्लाय टू सिलेक्टेड स्लाइड. जर तुमचं याच्यात काही चेंज होत असेल, जशी जशी तुम्ही स्लाइड सिलेक्ट कराल तसं तसं तुमचा डिस्प्लेसुद्धा चेंज होईल. जसं की ह्या शीटमध्ये झालं आहे, ह्या शीटमध्ये सुद्धा झालं आहे आणि ह्या शीटमध्ये सुद्धा. तर जे तुमचं चेंज झालं आहे ते थोडं ॲडजस्ट करून घ्या. प्रॉब्लेम सॉल्व. आता याच्यात तुम्ही ॲनिमेशन्स टाकू शकतात. जसं की हे खूप फास्ट आहे, आपण हे इथून स्लो करू शकतो. स्लो, मीडियम सुद्धा करू शकतो. स्लो. नेक्स्ट स्लाइड. याच्यात तुम्हाला खूप सारे ऑप्शन्स आहेत. जो ऑप्शन आवडेल तो ऑप्शन घ्या. स्लो. नेक्स्ट स्लाइड. जो ऑप्शन तुम्हाला याच्यातून आवडेल तो ऑप्शन तुम्ही सिलेक्ट करा. तुम्हाला त्याचे रिव्ह्यू सुद्धा दिसतोय त्याच्या मागे. जसं जसं तुम्ही ज्या स्लाइडवर नेता त्या स्लाइडवरच तुम्हाला त्याच्या मागे त्याचा रिव्ह्यू दिसतोय. तशा प्रकारे तुम्हाला जे काहीही आवडेल ते घ्या. स्लो. इकडनं तुम्ही ऑन माउस क्लिक किंवा ॲटोमॅटिकली आफ्टर सेकंड्सवर असतं. 1 सेकंड, 2 सेकंड, 3 सेकंड, 4 सेकंड, 5 सेकंड. ऑन क्लिक जर तुम्ही ऑफ केलं आणि व्ह्यूवर जाऊन स्लाइड शो क्लिक केलं तर आता 5 सेकंडपर्यंत मोजू. 1 2 3 4 5. चेंज. 1 2 3 4 5. चेंज. 1 2 3 4 5. ऑफ. तसंच जर तुम्ही ॲनिमेशनवर जाऊन ऑन क्लिक प्रत्येकाचं ऑफ केलं, हे सेम अप्लाय विन सर्वांना. ॲटोमॅटिक आफ्टर 5 सेकंड, ॲटोमॅटिक आफ्टर 5 सेकंड. आता स्लाइड शो. इकडनं सुद्धा तुम्ही तुमच्या स्लाइड शोवर क्लिक करू शकता. 1 2 3 4 5. चेंज. 1 2 3 4 5. चेंज. 1 2 3 4 5. चेंज. जर तुम्हाला बाकीचे काही फंक्शन्स पाहायचे असेल तर दुसरा व्हिडिओ चेक करा. थँक्यू. सेव्ह करण्यासाठी क्लोजवर क्लिक करा. सेव्ह करा. जिथं सेव्ह करायचं आहे तिथं सेव्ह होईल. नाव चेंज करायचं असेल सेव्ह.